नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। बिरदवडी फाटा ते पुणे नाशिक महामार्ग रस्त्यावर डायमंड चौक रोहकल रस्ता चाकण भागात भरधाव मोटर कार आणि पिकअप जीपची धडक झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी घडली आहे। या अपघातात एक महिला ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। हर्षदा केतन खाणेकर वयवर्ष 28 राहणार भायखळा मुंबई असे अपघातात ठार झालेल्या महिलेचे नाव आहे। अपघातात ठार झालेल्या हर्षदा यांचे माहेर जुन्नर येथील असल्याचं समजतंय। पिकअप जीप आणि होंडा सिटी मोटर कार क्रमांक MH 43 AB 1224 या वाहनांचं यामध्ये चक्काचूर झाला आहे। जीप चालक मात्र यातून बचावला असल्याचं समजतंय। दरम्यान या अपघातात सुरेखा विलास खानेकर वयवर्ष 58 राहणार भायखळा मुंबई या गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुणे नाशिक महामार्गावरील चाकण येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत। तर मोटारीचा चालक रामेश्वर सांगवे राहणार पवई वयवर्ष 27 हा देखील गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर तळेगाव चौक चाकण येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समजतंय। पावसाने निसरड्या झालेल्या रस्त्यावर सदरची 2 वाहने समोरासमोर एकमेकांवर आदळून हा भीषण अपघात झाल्याचा प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून सांगण्यात आला। याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे। दरम्यान या अपघातानंतर नातेवाईकांनी काय सांगितले पाहूया। मावशी सुरेखा खानेकर आणि त्यांची सुनबाई काल रात्री संध्याकाळी त्या मुंबईवरनं आल्या सुनीला नेण्यासाठी। 5 महिन्याच्या आमच्या वहिनी प्रेग्नेंट होत्या, आमच्या मावशीच्या सुनबाई। आणि खरं तर जो दुपारी वाकी रोडला जो एक अपघात झाला, त्या बिरदरी रोडला जो मधला MIDCचा रोड आहे, त्या रोडनी आमच्या मावशी आणि त्यांचा ड्रायव्हर शांततेच्या मार्गाने ते मुंबईकडे प्रवास करत असताना आमची जी भावाची म्हणजे मावशीच्या मुलाची जी सून आहे, ती सून त्या अपघातामध्ये एक्सपायर झाली। खरं तर ही दुर्दैवी घटना अशी आहे की एका साईडला मोठ्या मोठ्या गप्पा केल्या जातात। एक 5 महिन्याची प्रेग्नेंट महिला जर चाकण परिसरामध्ये एक्सपायर होते आणि ती एक्सपायर झाल्यानंतर आम्हाला फोन येतो, ती महिला जाग्यावरती एक्सपायर होते, एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणाचा ॲक्सिडेंट, म्हणजे जार वाहणारी गाडी ती पिकअप, ती पिकअप ज्या ठिकाणी धडकली आणि धडकल्यानंतर ड्रायव्हर आमच्या मावशी त्या रस्त्यावरती त्यांना काढण्यात आलं। तर आमच्या ज्या मावशीची सुनबाई होती ती अक्षरशः गाडीमध्ये 5 महिन्याची असणारी प्रेग्नेंट महिला गाडीमध्ये मरते आणि आम्ही ज्या हॉस्पिटलच्या समोर उभे आहेत आम्हाला प्रेग्नेंट महिलेला पोस्टमॉर्टम करण्यासाठी आम्हाला इथून YCMला घेऊन जावं लागतं आहे। घटना सकाळी 11:30 घडली। हे दुर्दैव आहे ह्या पूर्ण मतदारसंघाचं। म्हणजे सांगायचं एवढं आहे की एवढा मोठा मतदारसंघ शिवजन्मभूमीमध्ये सारख्या पावन मतदारसंघामध्ये एका महिलेची जर बघितलं गेलं तर दुर्दैव एवढं आहे की प्रशासनाचा किती वचक आहे। इथे आम्ही डॉक्टरांना भेटायला आलो, डॉक्टरांचं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही पेशंट YCMला न्या, असं डॉक्टरांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की तुमच्या पेशंटचं पोस्टमॉर्टम आम्ही चाकणच्या रुग्णालयामध्ये करतो आहे। म्हणजे मेलेल्या 5 महिन्याच्या 2 जीवाच्या बाईला आम्हाला इथून YCMला न्यावं लागतं, हे दुर्दैव आहे आमचं। एवढं मोठं शहर आहे, लाज वाटली पाहिजे यांना की एका महिलेला, प्रेग्नेंट महिलेला, मेलेल्या महिलेला आम्हाला इथून पुण्याला न्यायचं आहे आणि ती डेड बॉडी पोस्टमॉर्टम रात्री झाल्यानंतर त्याच्यासाठी हाटाठोप करून परत आम्हाला ती डेड बॉडी जुन्नरला न्यायची, म्हणजे लाज वाटते। चाकणसारख्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, एवढं मोठं शहर आहे का जिथे करोड रुपयांची उलाढाल होते, त्या चाकणच्या हॉस्पिटलमध्ये अक्षरशः घाणवास येतो आणि ज्या माणसाने ॲक्सिडेंट केला तो डायरेक्ट येऊन आम्हाला म्हणतो की माझी चुकी नाही, म्हणजे पेशंट मरसतोपर्यंत आम्ही काय करायचं? साधी गोष्ट आहे ना। आज ते पेशंट तुम्ही त्या ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं, आम्ही 3-4 तास झाले आणि त्या पेशंटला मृत घोषित करून आज 6 ते 7 तास झाले। प्रशासन सांगते की आम्हाला ॲम्ब्युलन्ससाठी इकडे जावं लागेल तिकडे जाऊन। खेड आळंदी विधानसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आग्रही असून ही जागा देखील ठाकरे गटाला मिळेल असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे। खासदार संजय राऊत यांची सामना कार्यालयात जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुक्यातील पदाधिकारी आणि इच्छुक नेत्यांनी भेट घेतली। विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला अनुकूल असल्याची माहिती खेडच्या पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांना दिली। यावेळी जिल्हाप्रमुख अशोक खांडेभराड, उपजिल्हाप्रमुख शिवाजी वरपे, तालुका प्रमुख रामदास धनवटे, माजी उपसभापती अमोल पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते।
परतीच्या पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्यानं संपूर्ण खेड तालुक्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. पावसामुळे हवेत काहीसा गारवा तयार झाला असला तरी अनेक ठिकाणी काढणी केलेल्या बाजरे, सोयाबीन, मूग, उडीद अशा पिकांच्या नुकसानीस हा पाऊस कारणीभूत ठरत असल्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. मागील काही दिवस ऊन पडत असल्यानं शेतीकामांनी चांगलाच वेग घेतला होता. त्यानंतर मागील 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि पाऊस होतो आहे. रविवारी आणि सोमवारी काही वेळ झालेल्या पावसानंतर मंगळवारी दुपारपासून ढग दाटून आले आणि सायंकाळी उशिरापर्यंत अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. मंगळवारी दुपारी खेडच्या विविध भागात दुपारी अचानक पावसाला सुरुवात झाल्यानं नागरिकांची चांगलीच त्रेधा तिरपीट उडाली. खेड तालुक्यात पावसामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झाल्याच्या तक्रारी स्थानिक शेतकऱ्यांनी केल्या आहेत. मंगळवारी काळूस, भोसे, पिंपळगाव, दावडी, निमगाव, चिंचोशी, रेटवळी या भागाला मुसळधार पावसाने झोडपले. या पावसामुळे सोयाबीन, कांदा, भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी कळवले आहे. पीएमपीएमएल एकीकडे वातानुकूलित बस सेवा देत असताना खेड तालुक्यात मात्र गळक्या छताच्या बसेस पाठवत आहे. आज झालेल्या पावसाने राजगुरुनगर ते भोसरी बसच्या छताला अशी गळती लागल्याचे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी कळवले आहे. चाकण तळेगाव रस्त्यावरील हॉटेल मयूरच्या शेजारील गाळ्यांना आग लागल्याची घटना मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी रात्री उशिरा घडली आहे. या आगीत काही दुकानांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे. चाकण MIDC अग्निबंब व चाकण नगर परिषद अग्निबंब यांच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाढते औद्योगिकीकरण, नागरीकरण व वाढत्या शहरीकरणामुळे लोकसंख्या वाढत आहे. त्यासाठी खेड तालुक्यातील भामासखेड धरणावर संक्रांत आली असून धरणातून अतिरिक्त पाणी घेतले जाणार आहे. या पाणीपुरवठा योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. भामासखेड धरण पाणीपुरवठा योजनेमध्ये अंतर्भाव असलेले विविध प्रकल्प जसे की अशुद्ध जल उपसा केंद्र, 1700 मिलीमीटर व्यासाची 7.30 किलोमीटर असलेली रायझिंग मेन, ब्रेक प्रेशर टँकची बांधणी, 1400 मिलीमीटर व्यासाची 18.80 किलोमीटरची ग्रॅव्हिटी मेन जलवाहिनी, चिखली येथील नियोजित 200 दशलक्ष लिटर क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र अशा प्रकल्पांचे काम प्रगतीपथावर असून या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरास वाढत्या लोकसंख्येचा विचार करता मुबलक पाणी देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. वाकीतर्फे वाडा येथील अशुद्ध जल उपसा केंद्रापासून ते मौजे तळेगाव येथील ब्रेक प्रेशर टँकपर्यंत 7.30 किलोमीटरची 1700 मिलीमीटर व्यासाची रायझिंग मेन जलवाहिनी टाकण्यात येत आहे. भामासखेड पाणीपुरवठा योजनेच्या प्रकल्पांची कामे प्रगतीपथावर आहे. भामासखेड पाणीपुरवठा योजनेमधील अशुद्ध जल उपसा केंद्राचे काम 65% पूर्ण झाले आहे. पिंपरी चिंचवडकरांना मुबलक पाणी देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील असून प्रकल्पाचे काम जलदगतीने सुरू आहे. खेड तालुक्यातील जनता मात्र हे सर्व पाहण्यापलीकडे काहीही करू शकत नसल्याचे विपर्यस्त चित्र पाहावयास मिळत आहे. आळंदीत इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळली असल्याचे चित्र मंगळवारी पाहावयास मिळाले. यामुळे इंद्रायणी प्रदूषणाचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. प्रदूषित इंद्रायणीमुळे भाविकांसह नागरिकांतून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. खेड तालुक्यातील धामणे गावात मागील 2 दिवसांपासून रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याचे स्थानिक नागरिकांनी कळवले आहे. प्रमुख जिल्हा मार्ग 72 भोसे ते वडगाव घेनंद भागात वडगाव हद्दीत राज्य महामार्ग 129 पर्यंत रस्ता काँक्रीट काम सुरू आहे. सदर रस्त्याच्या बाजूला असलेले गटर काँक्रीट व संरक्षक लोखंडी रेलिंग लावण्यात यावे, तसेच या मार्गावर पथ दिवे लावावे अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून खेड तालुक्याच्या पश्चिम दुर्गम भागातील गडद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू तपासणी व आरोग्य शिबिर संपन्न झाले. खेड तालुक्यातील चासकमान धरण परिसरातील सायगाव या गावची कन्या आकांक्षा मारुती बोरकर हिने तायक्वांडा मार्शल आर्ट चॅम्पियन ऑफ चॅम्पियन स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत वरिष्ठ गटातील 57 किलो गटात सुवर्णपदक पटकावले. श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण येथे मैजिक बस फाउंडेशनतर्फे बालपंचायत निवडणूक कार्यक्रम घेण्यात आला. मुलांमध्ये नेतृत्व गुण संपादन करणे, मतदान प्रक्रिया अनुभवणे, मूलभूत कर्तव्याची जाणीव होण्यासाठी प्रवृत्त करणे याबद्दल माहिती देण्यात आली. श्री शिवाजी विद्यालयामध्ये आज आम्ही मॅजिक बस इंडिया फाउंडेशनतर्फे बालपंचायतीचे आयोजन केलेले होते. या बालपंचायतीमध्ये विद्यार्थ्यांचा नेतृत्व गुण वाढावं, त्यानंतरनं विद्यार्थ्यांना बालपंचायत काय आहे, निवडणूक प्रोसेस काय आहे हे समजावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन केलेले होते. धन्यवाद. सालाबादप्रमाणे खेड तालुक्यातील शिरोली गावामध्ये यावर्षी देखील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. दररोज सायंकाळी कीर्तनरूपी सेवा संपन्न होणार आहे. दिनांक 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर दरम्यान दररोज कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 12 तारखेला पालखी सोहळा होणार आहे. 9 ऑक्टोबर रोजी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची कीर्तनरूपी सेवा होणार आहे. शेर पिंपळगाव येथे भव्य रक्तदान शिबिर आज पार पडले. ग्रामपंचायतीचे सदस्य अभिषेक दौंडकर यांच्या पुढाकाराने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते व लोकनियुक्त सरपंच शरद मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये 107 रक्तदात्यांनी रक्तदान केले. वाळद वर्तुळाकार एसटी सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा संलग्न रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटना यांच्या वतीने केलेल्या मागणीला यश असल्याचे संघटनेचे हरेश देखणे यांनी सांगितले. चाकण महाविद्यालयात स्वच्छता ही सेवा व राष्ट्रीय सेवा योजना वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. पितृपक्षात नवीन खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प झाले आहेत. पितृपक्षात पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. पितृपक्षाचे 15 दिवस वाईट मानून या काळात सोने, घर तसेच मौल्यवान वस्तूंची खरेदी विक्री होत नाही. विवाह मुहूर्त देखील टाळले जातात. यामुळेच पितृपंधरवाड्यात अनेक मंडळी जाणीवपूर्वक असे व्यवहार करण्याचे टाळतात. त्यामुळे खेड तालुक्यातील दस्त नोंदणी ठप्प झाली आहे. राजगुरुनगर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात मंगळवारी 24 सप्टेंबर 2024 रोजी असा शुकशुकाट पाहावयास मिळाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापगाव या ठिकाणी आमदार दिलीप मोहिते पाटील यूथ फाउंडेशन आयोजित होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांनी अनेक मनोरंजक खेळ खेळत आनंद घेतला. भाजपच्या वतीने खेड आळंदी विधानसभा निवडणूक पूर्वतयारी दौरा अंतर्गत चाकणमध्ये युवा संवाद बैठक मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी भाजपच्या वतीने गुजरातचे माजी गृहमंत्री जडेजा यांनी मार्गदर्शन केल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी सांगितलं. या बैठकीस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार. भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उत्तर खेड आळंदी विधानसभा निवडणूक पूर्वतयारी दौरा अंतर्गत युवा संवाद बैठकीच्या निमित्ताने गुजरात राज्याचे माजी मंत्री तथा पुणे जिल्ह्याचे प्रवासी नेता प्रदीपसिंह जडेजा आणि सन्माननीय त्यांचे सहकारी आणि या विधानसभेचे प्रवासी नेता मोदी साहेब या दोन्ही मान्यवरांनी आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी युवा संवाद बैठकीच्या माध्यमातून संवाद साधला. या बैठकीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चा सरकारच्या ज्या योजना आहे त्या तळागाळापर्यंत पोहोचवले पाहिजे आणि त्यासाठी घरोघरी जाऊन या योजना राबवण्यासाठी मार्गदर्शन केले. तसंच भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमधील स्थान याबाबतही आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं. आदरणीय जडेजा साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवकांमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या
आजच्या या दौऱ्याच्या बैठकीच्या निमित्ताने तयार झाले? गुजरातचे माजी केंद्रीय मंत्री गृहमंत्री जडेजा साहेब आज आमच्या या युवा मोर्चाला मार्गदर्शन केले, चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यक्रम कसे राबवावे याची पूर्ण माहिती दिली आणि हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडला. भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणूक कार्यक्रमांतर्गत गुजरात राज्याचे गृहमंत्री माजी गृहमंत्री श्री जडेजा साहेब यांनी आज युवकांशी संवाद साधला. भारतीय जनता पार्टीच्या चाकणच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज ही सर्व बैठक झालेली आहे आणि युवकांना आगामी येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने पक्षाचा प्रचार प्रसार करायचा आहे आणि विविध योजना ज्या मोदींनी राबवलेल्या आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत कशा जातील यासाठी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलंय आणि युवकांना प्रोत्साहित करून जनसामान्यांच्या कार्यामध्ये युवकांनी कसा सहभाग घ्यायचा आहे, जास्तीत जास्त सामान्य लोकांना सरकारी योजना समजून सांगायच्यात आणि त्या सरकारी योजना सामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी युवकांना मोलाचं सहकार्य करून युवकांना या ठिकाणी प्रोत्साहित केलंय, त्याबद्दल मी जडेजा साहेब यांचं फार आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.